त्याच चवीला कंटाळलेल्या खवय्यांसाठी उत्कृष्ट चवीची दररोज मेजवानी आपल्या सर्वांच्या आवडत्या सिंधुदुर्ग किनारा हॉटेलमध्ये। ठाण्यामध्ये 18 वर्षांपासून सुप्रसिद्ध असलेले सिंधुदुर्ग किनारा हॉटेल आता असलदे या गावात अगदी निसर्गरम्य ठिकाणी नॉन एसी, ओपन एसी फॅमिली हॉल, एसी बोटीत बसून जेवणाचा आनंद, प्रशस्त पार्किंग, स्वच्छ आणि प्रशस्त टॉयलेट, चहा, नाश्ता, जेवण यासह मालवणी त्याचबरोबर मुगलाई, चायनीज, तंदुरी, नॉर्थ इंडियन अशी भरपूर व्हरायटी। आजच भेट द्या आणि अनुभव घ्या एका अनोख्या निसर्गरम्य मेजवानीचा। हॉटेल सिंधुदुर्ग किनारा, मुंबई गोवा हायवे, असलदे पेट्रोल पंपाजवळ, असलदे। संपर्क 8624 85 94 49 आणि 8624 90 94 49। हॉटेल सिंधुदुर्ग किनारा। झिरंगवाडी कोलगाव येथील श्रीपाद मठाचे मठाधिपती श्रीपाद शास्त्री यांच्या हस्ते कोल्हापूर येथील भिक्षालिंग मंदिरामध्ये यमाई देवी एकवीराची महापूजा करण्यात आली। यावेळी भक्तांची मोठी उपस्थिती पाहायला मिळाली। कोल्हापूर येथील भिक्षालिंग मंदिरामध्ये यमाई देवी एकवीरा मातेची महापूजा भक्तिमय वातावरणात पार पडली। झिरंगवाडी कोलगाव येथील श्रीपाद मठाचे मठाधिपती श्रीपाद शास्त्री यांच्या हस्ते ही पूजा पार पडली। तसेच कोल्हापूरची महालक्ष्मीची ही पूजा करण्यात आली। देवीच्या दर्शनाला तसेच मठाधिपती श्रीपाद शास्त्री यांच्या दर्शनाला भक्तांची मांदियाळी पाहायला मिळाली। झिरंगवाडी कोलगाव येथील षोडावतार असलेले एकमेव श्रीपाद वल्लभ यांचं दर्शन घडविणारा श्रीपाद मठ आहे। लाखो भक्तांची दुःख हरणारा हा मठ आहे अशी त्याची ख्याती आहे। मठाधिपती श्रीपाद शास्त्री आणि त्यांचे बंधू नागेश शास्त्री यांच्या मार्गदर्शनाखाली वर्षभर इथं धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल पाहायला मिळते। या निमित्तानं आपल्या भक्तांना मठाधिपती श्रीपाद शास्त्री आणि त्यांचे बंधू नागेश शास्त्री आध्यात्मिक प्रबोधन करत असतात। त्यांचं मार्गदर्शन ही भक्तांसाठी पर्वणीच असते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।